हाय फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत चिलापीची रस्सा भाजी। इथे मी चिलापी अर्धा किलो चिलापी घेतलेली आहे। ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे। मी इथे धुवून निथळत ठेवलेली आहे। वाटण्यासाठी आपण घेणार आहोत थोडीशी कोथिंबीर, थोडंसं अद्रक, अर्धा इंच, 5 पाकळ्या लसूण, थोडंसं खोबरं। हे गॅसवर मी थोडंसं 10 सेकंद हे भाजलेलं आहे खोबरं, म्हणजे असं गॅसवर धरलेली आहे वाटी खोबऱ्याची आणि मग चिरून घेतलेली। ही आपल्याला परत तेलामध्ये परतायची आहे। मी असं केलं कारण की कधी कधी खोबरं खूप कडक असतं, सुरीने ते कापलं जात नाही म्हणून, आणि भाजीला एक स्मोकी फ्लेवर येतो म्हणून। आणि मिरची पण आपल्याला भाजून घ्यायची आहे। कधी पण वाटणात भाजून घ्या मिरची, कारण मिरची बाधत नाही। आणि कढीपत्ता घेतला मी वाटणामध्येच घेणार आहे। जेव्हा मिरची भाजणार आहे तेव्हा कढीपत्ताही भाजणार आहे। कढीपत्ता असा फोडणीला टाकला तर खाल्ला जात नाही, म्हणून मी नेहमी वाटणात कढीपत्ता वापरते। गरम मसाल्यामध्ये इथं आहे थोडंसं जायपत्री, 2 नागकेशर, थोडंसं दगडफूल, 2 लवंग, 3 काळी मिरी, थोडंसं दालचिनीचा तुकडा, 3 वेलची, अर्धा छोटा चमचा जिरं। मसाल्यांमध्ये घेतले 2 छोटे चमचे धना पावडर, अर्धा चमचा हळद। हा आहे मटन मसाला। तुम्ही कुठल्याही ब्रँडचा वापरा, जो तुम्हाला आवडत असेल त्या ब्रँडचा मटन मसाला, भाजीला खूप छान चव येते। आणि कांदा मसाला 4 चमचे, कारण अर्धा किलोचा रस्सा करणार आहे तर मी छोटे 4 चमचे घेतलेले आहेत। आणि हा उभा चिरलेला कांदा आहे। हे 6 कांदे आहेत, छोटे 6 कांदे घेतलेले उभे चिरून। हे सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहेत। आणि फोडणीसाठी 1 टोमॅटो। तर चला आपण हे सगळं भाजून घेऊया, मग मी पुढे दाखवते। आता आपण इथे तवा तापत ठेवलेला आहे। आता आपण सगळे गरम मसाले भाजून घेऊया फिशच्या भाजीसाठी। हे जे मी तुम्हाला गरम मसाले दाखवलेत, हे जर तुमच्याकडे नसतील अवेलेबल किंवा तुम्हाला नसतील वापरायचे, तर ते हे स्किप करून तुम्ही ह्याच्याऐवजी कुठलाही गरम मसाला 1 चमचा घेऊ शकता। पण ताजे मसाल्यांची चव फार छान येते। नक्की वापरून बघा, ट्राय करून बघा। पहिले आपण हे सगळे मसाले टाकून भाजून घेऊया। थोडेसे कोरडेच भाजायचे आहेत आपल्याला। हे स्वतःचं ऑइल रिलीज करतात। ह्यांना फार वेळ लागत नाही, करपू देऊ नका फक्त। पण ह्याची आणि भाजीची खूप छान चव येते। जर हे तुम्ही जास्त प्रमाणात बनवत असाल हे कालवण, तर हे मसाले डबल घ्या। हे मी अर्धा किलोच्या प्रमाणे घेतलेलं आहे। आणि नसेल घ्यायचं तर गरम मसाला वापरा। आता आपण हे काढून घेऊया। मसाले भाजून झालेले आहेत। बरीच लोक अख्खे धणे वापरतात, तर ते धना पावडर स्किप करून अख्खे धणे वापरू शकतात। आता आपण ह्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं आणि मिरची टाकणार आहोत। तर मिरची टाकताना काय करायचंय, मिरची थोडीशी चिरायची आहे, अशी थोडीशी, आणि मग टाकायची, कारण ती बऱ्याच वेळा फुटली तर तुम्हाला भाजू शकतं। त्यामुळं कधीही मिरची तुम्ही अशी टाकू नका डायरेक्ट भाजायला, नाहीतर अंगावर डोळ्यावर उडू शकते ती। हे पहा, मस्त अशी भाजायची। कधीही वाटणात मिरची घ्यायची असेल तर थोडीशी भाजा, नाहीतर ना मिरची बाधते। बऱ्याच वेळा पोट खराब होतं बऱ्याच लोकांचं, तर हिरवी मिरची बाधत नाही भाजल्यामुळे। अशी छान भाजायची। हे पहा, तर मिरची आपली छान अशी ब्राऊन झालेली आहे। थोडीशी प्रेस करून भाजा। हे पहा, बघू शकता तुम्ही, मिरची छान ब्राऊन झालेली आहे। आता मिरची कढीपत्ता आपण काढून टाकूया। आता आपण ह्याच्यामध्ये खोबरं टाकूया सुक्कं। हे मी थोडं गॅसवर भाजलेलं आहे स्मोकी फ्लेवरसाठी आणि मऊ होण्यासाठी। तर हेही भाजून घ्या। ह्याच्यासाठी फक्त 2-3 चमचे तेल टाका, म्हणजे काय होईल, खोबरं पटकन भाजलं जाईल। खोबरं आणि कांदा आपल्याला तेलावरतीच भाजायचं आहे। थोडंसं टाकायचं, 2-3 थेंब। कांद्याला जास्त लागतं, पण खोबऱ्यामध्ये ऑलरेडी तेल असल्यामुळे ते 2-3 थेंब चालतात। लसूण, अद्रक आणि कोथिंबीर, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर ही आपल्याला भाजायचं नाही, कच्चंच वाटायला घ्यायचे।
खोबरं आपण छान ब्राऊन करूया. हे पहा, खोबरे छान आता झालेले आहे ब्राऊन आपले, बघू शकता. हे काळं काळं जळालेलं नाहीये, हे मी गॅसवर 10 सेकंद भाजल्यामुळं झालेलं आहे, कारण हे छान स्मोकी टेस्ट येते ह्याला. आता हे काढून घेऊया. गावाकडं तर चुलीमध्ये टाकतात भाजायला थोडंसं. आता आपण ह्याच्यामध्ये कांदा टाकूया उभा चिरलेला. हे 6 कांदे आहेत छोटे. तुम्हाला जास्त कालवण करायचं असेल तर जास्त घेतले तरी चालते. आता ह्यांना पण आपण तेल टाकणार आहोत थोडंसं आणि भाजून घेणार आहोत. कांदे छान ब्राऊन भाजायचे आहेत आपल्याला. चांगला जितकं ब्राऊन कराल तेवढा छान कलर भाजीला येतो आणि चव पण फार छान लागते. तर आपण कांदे ब्राऊन करून घेऊया छानपैकी. हे पहा, आपला छानपैकी कांदा मस्त असा खरपूस भाजून झालेला आहे. आता तो आपण गॅस बंद करूया आणि ह्याला थंड करून सगळं वाटण आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे आणि मग आपण फिशच्या भाजीला फोडणी देणार आहोत. आता आपण फिशच्या भाजीला फोडणी देऊया. पहिले आपल्याला ह्याच्यात 3 चमचे तेल टाकायचं आहे. हा जो छोटी पळी आहे ही 3 चमचे. तेल थोडंसं गरम होऊ द्या. तेल गरम झालं की आपल्याला ह्याच्यामध्ये चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. हे पहा, 1 चिरलेला टोमॅटो. टोमॅटो छान परतायचा आहे आपल्याला तेलामध्ये. हे पहा, टोमॅटो आपले छान तेलामध्ये परततायत. छानपैकी मऊ होतात, ते झालेले आहेत मऊ. हे सुके मसाले मी जे तुम्हाला दाखवले होते मगाशी, हे मी टाकत आहे. मसाले तेलावर छान परतून घ्यायचे. तेलावर परतल्यामुळे कालवणाला खूप छान चव येते. आता आपण हे जे मिक्सरला वाटण लावलं होतं ते वाटण आपण आता टाकून घेऊया फिशच्या भाजीसाठी. वाटण छान तेलावर परतून घ्या. वाटण टाकले. आता आपण 5 मिनिटं झाकण देऊया आणि बारीक गॅसवर वाटणाला तेल सुटू देऊ द्या. चला, आता आपण झाकण काढून बघूया. बघा, वाफ आली आहे छान मसाल्याला. हे तेल सुटलेलं आहे मस्तपैकी. हे पाहिलं आपण, हे बघा छान मस्तपैकी तेल सुटलेलं आहे मसाल्याला. आता आपण ह्याच्यामध्ये तुम्हाला जितकं हवं, कालवणाला किती रस्सा तुम्हाला पाहिजे त्या हिशोबाने पाणी टाका. जितकं पातळ किंवा घट्ट, जर तुम्हाला घट्ट पाहिजे तर कमी पाणी टाका. हे मी मिक्सरचं भांडं विसळलेलं पाणी आहे. मिक्सरचं भांडं विसळल्यामुळे वाया जात नाही वाटण, पण मिक्सरचं भांड्याला लागलेलं असतं. आता मी ह्याच्यात आणखीन पाणी टाकणार आहे. मी पातळ भाजी करणार आहे फिशची. तुम्हाला जितकी घट्ट आवडते तितकी तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्याच्यात पाणी टाकू शकता. मी इथं 1 तांब्या टाकते. हे पहा, मी आणखीन टाकते पाणी अर्धा तांब्या, कारण आमच्या घरी पातळ भाजी खातात फिशची रस्सा. 1.5 तांब्या पाणी टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार टाका. तुम्हाला जर घट्ट पाहिजे तर घट्ट, पातळ पाहिजे तुमच्या हिशोबाने. आणि ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया.
भाजीला आपण चांगली उकळी काढणार आहे मोठी, आणि मग मोठी उकळी आल्यावर मग त्याच्यात फिश सोडणार आहे. हे पहा आपल्या भाजीला किती छान उकळी फुटलेली आहे. आता आपण फिश सोडूया ह्याच्यात. फिश अगदी अलगद सोडा, तुमचा हात वगैरे भाजू शकतो किंवा कालवणाचा रस्सा तुमच्या हाता उडू शकतो. एकदम हलक्या हाताने. फिश टाकल्यानंतर तुम्हाला कालवण हलवायचं नाही आहे, फक्त ही फिश अशी बुडवून घ्यायची आहे. आणि हे कालवण 5 मिनटं मोठ्या गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. फिश लगेच 5 मिनटात शिजते, त्यामुळे जास्त वेळ लागणार नाही. एक उकळी काढा मोठी 5 मिनटं, आणि मग गॅस बंद करून आपली भाजी तयार होईल. हे पहा छान उकळी आलेली आहे आपल्या रश्श्याला. 5 मिनटं झालेली आहे, आणि बघा फिश पण छान शिजलेली आहे. जास्त वेळ उकळू नका फिश, नाहीतर ही फिश आहे ना ही विरघळते. आता मी ही तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा आपली फिशची रस्सा भाजी तयार आहे. ही मी एका वाटीत छानपैकी सर्व केलेली आहे. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.